ठराविक लोकांनीच फक्त शासनाचे आदेश पाळायचे का? कारण शासनाचा आदेश असा आहे की सकाळी 2 ते संध्याकाळी 5 हा क्लिअर कट आहे. 5 नंतर जर तुमची दुकाने उघडी असली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असे आदेश आहे. आणि शासकीय यंत्रणामध्ये फक्त वन मॅन शो पाचोरा नगरपालिकेचं प्रशासनच त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे. पोलीस दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा पाचोरा शहरात, अशी परिस्थिती पाचोऱ्यात आहे. महसूलचं तर फक्त आम्हाला काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती आहे. पण त्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी जर गेले तर त्यांना डायरेक्ट धक्काबुक्की होते, शिवगाळ होते. अनुभव घ्या, तुम्ही तपास करा. याच्याशिवाय टाऊन हॉलपासून तर तिकडे जामनेर रोड आठवडे बाजार जर म्हटला, त्यांचा कोरोनाचा आणि तुमच्या नियमवालीचा काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही अशी परिस्थिती पाचोऱ्यामध्ये आहे. तर याच्यासाठी महसूल पोलीस प्रशासन सुद्धा ॲक्टिव्ह होणं गरजेचं आहे. आणि एक पण नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर कोणी अटॅक केला किंवा केला, 353 दाखल होत्या, बाकी 5 सगळे जमा होऊन जाते. कोणी परवानगी दिली? तिथं हा एक रोड तरी चांगला आहे, म्हणजे येतात लोक, चांगला एरिया आहे, क्वालिफाईड एरिया आहे. आणि तुम्ही डायरेक्ट त्या आठवडे बाजाराचं स्वरूप घेऊन गेला त्या रोडला, हे बंद करा. त्यांना एका दिवशी ट्रॅक्टर लावून भरा चालत जाऊ द्या. बरं, आपण ते डायरेक्ट रोडवर येतात, आठ रोडवर येतात, ते काय कोणी परवानगी दिली? एक वेळा आपण वारंवार बैठका घेऊन जनतेला प्रशासनाच्या माध्यमातून आवाहन करतो. बंद का पाळण्याचे आणि बंदचे दुष्परिणाम आपण ते समजतो. परंतु प्रत्येक वेळा जी नियमावली किंवा जे आदेश जे दिले जातात त्या आदेशांचं पालन ते व्यावसायिक असो किंवा नागरिक असो यांच्याकडे होत नसताना ते याला पर्याय पण नाही. कारण की आपण कोणाला दावा आणू शकत नाही किंवा बंदी करू शकतो. परंतु आता शेत सरांनी सांगितलं, त्यांनी भाऊनी सांगितलं आणि त्यांनी फार चांगली सूचना की ठराविक लोकांनी आदेश पाळले. तर हे आदेश पाळताना प्रशासनातील सर्व अधिकारी किंवा कर्मचारी यांनी सुद्धा ते अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. कारण की फक्त अरे पोलीस दिसत नाही, पोलीस आले हात वर करून लागलेले आहे, आम्हाला काही घेणं नाही, लोक ऐकत, अधिकारी म्हणतात लोक ऐकत, तहसीलदार म्हणतात लोक ऐकत, लोक महिला लोकप्रतिनिधी व्यापाऱ्यांची. तर आमची विनंती आणि चांगल्या प्रकारे आम्ही सकारात्मक लिखाण पत्रकारिता माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवतो. पत्रकारांचे योगदान यामध्ये भरपूर आहे, व्यापाऱ्यांना आहे, राजकारण्यांना आहे किंवा प्रशासनाला सर्वांना आहे. तर जे आदेश दिले जातात तर त्याची अंमलबजावणी होते की नाही याची शहानिशा आणि याची खात्री करणे गरजेचे आहे. एवढ्या पत्रकार बांधवांच्या वतीने सूचना देतो आपण, त्याची सूचनेचा नक्कीच हे करा. वर्ग 5वी ते 10वी मराठी इंग्रजी सेमी CBSE माध्यमकरिता इंग्रजी गणित विषयासह काळाची गरज लक्षात घेता वर्ग 1ली ते पदवीधर पात्रतेच्या सध्याच्या काळात ज्या पण स्पर्धा परीक्षा घेण्यात येतात त्या परीक्षेसह शालेय मराठी, इतिहास, भूगोल विषयाकरिता स्वतंत्र प्रभावी अध्यापन करणारे शिक्षक शिक्षिका पाहिजेत. तरी पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतनासह स्वअक्षरात अर्ज करावेत. आमचा पत्ता आहे ध्येय करिअर अकॅडमी, गणेश कॉलनी, पुनवा रोड, पाचोरा. तसेच या वर्षापासून वर्ग 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना ध्येय करिअर अकॅडमीत इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासह मराठी, इतिहास, भूगोल यासारखे महत्त्वपूर्ण विषयाचे देखील अध्यापन करण्यात येणार आहे. नव्हे तर प्रत्येक चॅप्टरनिहाय टेस्ट व त्यावर डिस्कशन देखील होणार आहे. तरी शिक्षक शिक्षिकांनी अपेक्षित वेतनासह अर्ज करावेत. आमचा पत्ता पुन्हा ऐका, ध्येय करिअर अकॅडमी, गणेश कॉलनी, पुनवा रोड, पाचोरा. व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.